वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स। कसे आहात सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगलेच असाल। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक फ्राईड राईस। तर ही जी रेसिपी आहे ती खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे। तर तुम्हाला सुद्धा रोज रोज आमटी भात खाऊन जर कंटाळा येत असेल तर तुम्ही ही नक्की डिश ट्राय करा। खूप झटपट होणारी कमी साहित्यामध्ये अशी ही डिश आहे आणि तुम्हाला सुद्धा हा एक फ्राईड राईस नक्की आवडेल। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे आणि मी कशा पद्धतीने बनवते ते तुम्हाला दाखवते। चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। एक फ्राईड राईस बनवायला मी काय काय साहित्य घेतले ते बघूया। इथे मी घेतले आलं लसूण आणि मिरची बारीक चिरून, 2 एग्स घेतले आहेत। इथे मी व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत, तुम्हाला जे आवडतील ते व्हेजिटेबल्स तुम्ही घेऊ शकता। इथे जो भात आहे तो मी शिजवून घेतलेला आहे आणि 10-15 मिनिटांसाठी तो मी फ्रीज मध्ये ठेवते, म्हणजे तो छान सुट्टा होईल। आता इथे मी पॅन गरम करत ठेवलाय, थोडंसं मी तेल घालणार आहे आणि अंड्याला स्क्रॅम्बल करून घेणार आहे। तर तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार अंडी यूज करू शकता। मी इथे 1 अंड यूज केलंय, त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते। आता अंड सुद्धा झालेलं आहे, ते मी साईडला काढून घेते एका बाउलमध्ये आणि त्याच पॅनमध्ये मी पुन्हा 2-3 चमचे तेल घालणार आहे आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये मी आलं लसूण आणि मिरची जे बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकेन। तर तेलामध्ये थोडंसं आलं लसूण मिरची भाजलं की त्याच्यामध्ये मी व्हेजिटेबल्स टाकणार आहे। तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल्स ॲड करू शकता। ते कोबी, शिमला मिरची आणि गाजर यूज केले। थोडंसं मीठ टाकून आपल्याला जे भाज्या आहेत त्या अर्ध्या कच्च्या शिजवून घ्यायच्या आहेत। आता मी याच्यामध्ये ॲड करते ब्लॅक पेपर पावडर। व्हेजिटेबल्समध्ये तुम्ही बीन्स, स्प्रिंग अनियन सुद्धा ॲड करू शकता। इथे मी ॲड करते सोया सॉस, जो मी 2 मोठे चमचे घेतले आहेत। त्यानंतर मी ॲड करते रेड चिली सॉस, जो मी 1 मोठा चमचा घेतला आहे। इथे मी ॲड करते टोमॅटो केचप, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जेवढं तुम्हाला स्वीट हवं आहे। सर्व भाज्या आणि सॉस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर जो मी फ्रीजमध्ये राईस ठेवलेला तो आता मी याच्यामध्ये ॲड करणार आहे। तर भात छान सुट्टा व्हावा म्हणून मी 10 मिनिटांसाठी तो फ्रीजमध्ये ठेवलेला, त्यामुळे भात छान सुट्टा झालेला आहे। आता आपण सर्व व्हेजिटेबल्स, सॉस आणि भात जो आहे तो मिक्स करून घेणार आहोत आणि जे स्क्रॅम्बल केलेलं एग आहे ते सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड केलं आहे। मी भातामध्ये मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे मी वरून मीठ टाकते। ऑलरेडी सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे तुम्ही मीठ सुद्धा जपूनच टाका। तर अशा पद्धतीने टेस्टी असा एक फ्राईड राईस रेडी झालाय। तर तुम्ही बघू शकता आपला रेडी झालेला एक फ्राईड राईस। तर तुम्हाला रोज रोजचा आमटी भात खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने झटपट असा एक फ्राईड राईस नक्की घरी ट्राय करू शकता। आय होप तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि नक्की तुम्ही घरी ट्राय करून पाहाल। चला तर भेटूया आता माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर।